नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड या सब्जेक्ट मध्ये त्या ठिकाणी सिमिलरिटी या टॉपिक बद्दलची आपण माहिती घेत होतो. आणि या टॉपिक मध्ये माहिती घेत असताना याच्या अगोदरच्या तासाला आपण एक थेरम विचारात घेतलं होतं. रेशो ऑफ एरियाज ऑफ टू सिमिलर ट्रायंगल याच्याबद्दलचं थेरम होतं. आणि त्या थेरमवर आधारित त्या ठिकाणी आपल्याला आज प्रॅक्टिस सेट 1.4 हा त्या ठिकाणी सॉल्व करायचा. आता या थेरम वरती आधारित हा पूर्ण एक्सरसाइज आहे. त्यामध्ये पहिलं एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा. रेशो ऑफ करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ टू सिमिलर ट्रायंगल इज 3:5. देन फाइंड द रेशो ऑफ देअर एरिया. तर त्या ठिकाणी दोन ट्रायंगल सिमिलर आहेत आणि त्यांच्या करस्पॉन्डिंग साइडचा रेशो 3:5 असं दिलेला आहे. तर त्याच्या एरियाचा रेशो त्या ठिकाणी काढायचा. तर एरियाचा रेशो काढायचा त्याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी थेरम बघितले आहे. दोन सिमिलर ट्रायंगलचा एरियाचा रेशो त्याच्या करस्पॉन्डिंग साइडच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर असतो. म्हणजे या ठिकाणी करस्पॉन्डिंग साइडचा रेशोचा स्क्वेअर घ्यायचा. म्हणजे काय करणार, 3² जो येईल तो लिहायचा. ते लिहिण्यासाठी अगोदर आपल्याला कशा स्पेसिफिक याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी त्याची रचना किंवा मांडणी करावी लागते. सो वी हॅव टू से दॅट let the area of two similar triangle A1 and A2. दोन त्या सिमिलर ट्रायंगलची एरिया आपण A1 आणि A2 अशी मानली. and their corresponding sides are S1 and S2 respectively. आणि त्याच्या करस्पॉन्डिंग साइड्स या S1 आणि S2 आहेत. म्हणजे असे दोन ट्रायंगल आहेत की ज्याची एरिया A1 आणि A2 आहे आणि त्याच्या साइड करस्पॉन्डिंग साइड्स S1 आणि S2 आहेत असं आपण समजलं. So we can let it. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मग आपण या मांडण्यानुसार काय लिहिलं तर S1 upon S2 दिलेलं आहे. किती आहे corresponding side the ratio that will be 3:5. So we can S1 upon S2 is equal to 3/5. That should be given. Also these triangles are in similar. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला तर ट्रायंगल्स कसे दिले सिमिलर आहेत. That should be also given. These are the similar triangles. आता जर या ठिकाणी सिमिलर ट्रायंगल दिलेले आहेत तर आपल्याला त्या ठिकाणी अकॉर्डिंग टू द थेरम ऑफ द रेशो ऑफ एरियाज ऑफ टू सिमिलर ट्रायंगल याच्यानुसार आपल्याला लिहिता येते A1 upon A2 is equal to S1 square upon S2 square. So we can also write that is S1 means what 3, S2 means what 5. So 3 square upon 5 square is equal to 9 upon 25. So we can write A1 upon A2 is equal to 9 upon 25. So the ratio of area of two similar triangles is 9:25. That is the first problem. हा त्या ठिकाणी पहिला प्रॉब्लेम अतिशय सोपा पद्धतीचा प्रॉब्लेम आहे पहा. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी क्वेश्चन नंबर सेकंड यातला आणि थर्ड फिल इन द ब्लँक्स आहे. अगदी सोप्या पद्धतीचे आहेत पहा. या ठिकाणी सेकंड मध्ये काय दिलेलं आहे तर इन अ ट्रायंगल ABC that is the triangle ABC similar to triangle PQR. म्हणजे दोन ट्रायंगल कसे आहेत सिमिलर आहेत. म्हणजे त्या एरियाचा रेशो हा त्याच्या साइडच्या रेशोच्या स्क्वेअर मध्ये असणार आहे. and their corresponding side AB as to PQ is equal to 2 as to 3. then the fill in the blanks. तर त्या ठिकाणी काय करा त्या ठिकाणी ज्या रिकाम्या जागा ठेवल्या त्या भरा असं सांगितलेलं आहे. मग आता या ठिकाणी पहिल्यांदा हे दिलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू AB स्क्वेअर. त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता राहिली इथं मोकळी जागा ठेवलेली आहे. AB स्क्वेअर म्हणजे इथं कुठली बाजू दिली दुसरी PQ चा स्क्वेअर लिहिला इज इवन आहे व्हिच इज इक्वल टू आता AB स्क्वेअर म्हणजे AB काय आहे 2 आणि PQ 3. तिथं या ठिकाणी दिलेलं आहे 2 स्क्वेअर अपॉन 3 स्क्वेअर. आता ज्याला स्क्वेअर येतात त्याने त्या ठिकाणी याच्या स्क्वेअरच्या व्हॅल्यू लिहायच्या. 2 चा स्क्वेअर किती येतो 4, 3 चा स्क्वेअर 9. So we can write that is 4 upon 9. That's the equation. That is the second problem. अतिशय सोप्या पद्धतीचा एक मार्कासाठी बऱ्याच वेळेला विचारतात अशा प्रकारची गणित. त्या ठिकाणी हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा एक्झाम्पल आपल्याला सांगता येतं. इफ ट्रायंगल ABC सिमिलर टू द ट्रायंगल PQR. जर समजा ABC आणि PQR हे कसे आहेत सिमिलर आहेत आणि एरिया ऑफ ट्रायंगल ABC तर साइड दिल्या होत्या. आता इथे एरिया त्या ठिकाणी दिलेले आहेत. एरिया ऑफ ट्रायंगल ABC दिलेला आहे किती 80 आणि एरिया ऑफ ट्रायंगल PQR हा किती आहे 125. तर खाली त्या ठिकाणी जागा भरायला सांगितलेली आहे. आता पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी एरियाच्या व्हॅल्यू माहिती त्या लिहिल्या.
area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to area of triangle किती दिला 80 upon 125. आता याला जर आपण 5 ने डिवाइड केलं तर त्या दोन्ही व्हॅल्यूजना जर त्या ठिकाणी 5 ने डिवाइड केलं तर 5 16 are 80 and 5 25 are that is the 125. So we get the 16 upon 25 is the answer by division. त्या ठिकाणी हा डिव्हिजनचं त्या ठिकाणी आन्सर आपल्याला काय मिळालं 16 upon 25. मग आता आपल्याला आणखी काय माहिती बट वी नो दॅट area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to what is that corresponding sides AB square upon PQ square. आणि ते AB upon PQ ची व्हॅल्यू विचारलं आपण AB upon PQ घेतलं AB square upon PQ square. मग या ठिकाणी आपण दिले AB square upon PQ square is equal to what is this value ratio of this area that is 16 upon 25. So we can write here 16 upon 25. आता ह्या 16 हा 4 चा स्क्वेअर आहे हा 25 5 चा स्क्वेअर आहे आणि इथे हे सुद्धा स्क्वेअर आहे. मग या ठिकाणी दोन्ही साइडचं जर आपण काय घेतलं स्क्वेअर रूट घेतलं सो वी कॅन टेक दॅट टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड्स देन व्हाट वी गेट AB चा स्क्वेअर रूट घेतलं तर AB आला PQ चा स्क्वेअर PQ स्क्वेअर चा स्क्वेअर रूट घेतलं तर PQ आला. सो AB upon PQ is equal to 16 चा स्क्वेअर रूट 4 and 25 चा स्क्वेअर रूट 5. So we can write that AB upon PQ is equal to 4 upon 5 is the fill in the blanks. ही एक रिकामी जागा भरायची होती आणि इथली एक रिकामी जागा भरायची होती. त्या ठिकाणी आपल्याला भरता आले 16 upon 25 and 4 upon 5. So that is the question number 3. इक्वेशन किंवा हा क्वेश्चन त्या ठिकाणी काय झाला या प्रॅक्टिस सेट 1.4 मधला तिसरा प्रश्न आहे. आता हे झाले एकूण 3 प्रश्न. याच्या पुढचे काही प्रश्न आहेत ते आपण पुढे घेणार आहोत. तोपर्यंत सगळं व्यवस्थित वहीमध्ये लिहून ठेवा. या ठिकाणी या प्रॅक्टिस सेट 1.4 मधला चौथं एक्झाम्पल त्या ठिकाणी आपण बघतो. त्या चौथ्या एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं बघा ट्रायंगल LMN सिमिलर टू ट्रायंगल PQR 9 into area of triangle PQR which is equal to 16 into area of triangle LMN if QR is equal to 20. जर QR ही लांबी त्या ठिकाणी 20 दिली then find MN. तर काय केलं MN फाइंड आउट solution upon find out करतो. So what we get here first 9 into area of a triangle PQR which is equal to 16 into area of triangle LMN. हे आहे असं दिलेलं आहे इथे घेतलं. आता या ठिकाणी 16 मल्टिप्लाइड या ठिकाणी झाला डिवाइड झाला हा इथला ट्रायंगल PQR चा एरिया डिवाइड मल्टिप्लाइड आहे तो इकडे डिवाइड झाला. सो 9 upon 16 is equal to area of triangle LMN upon area of triangle PQR. This will be the just interchangeable values. Next therefore that is याचाच अर्थ काय होतो area of triangle LMN divided by area of triangle PQR is equal to 9 upon 16. This is the value. हे value काय आपल्याला त्या ठिकाणी या दिलेल्या इक्वेशन वरून ही व्हॅल्यू आपण त्या ठिकाणी फाइंड आउट करा. Now we can say that in a triangle LMN and in a triangle PQR मध्ये आपण काय सांगू शकतो. So that will be the that area of a triangle LMN upon area of a triangle PQR या ठिकाणी का असं घेतलं is equal to MN square upon QR square. असं का घेतलं तर या ठिकाणी हे दिलं देताना काय देत आपल्याला सिमिलर दिलेले आहे. So we can say that triangle as a triangle LMN similar to triangle PQR therefore triangle LMN area of triangle LMN divided by area of triangle PQR is equal to MN square upon QR square. So we can write this side that will be 9 upon 16. 9 upon 16 is equal to MN square upon QR square which is equal to MN square upon that is the QR किती दिला 20 म्हणजे इथे दिला 20 square. पण या ठिकाणी हेही दोन्ही पुन्हा 9 पुन्हा स्क्वेअर आहे 9 3 चा स्क्वेअर आहे 16 4 चा स्क्वेअर आहे MN स्क्वेअर 20 स्क्वेअर. So all terms are in square terms, so we can take the root of it. So taking square root of both sides, so what we get here 9 चा square root 3 16 चा square root 4 3 upon 4 is equal to MN चा square root काय आलं MN square चा square root MN and 20 चा square चा square root किती आलं 20. So we get the 3 by 4 is equal to MN upon 20. So what we get the answer MN is equal to 3 into 20 divided by 4.
This 4 will be transferred. This 20 will be transferred here. So we get mn is equal to 3 into 20 upon 4. What we get here? These 4 ones are 4, 4 5s are 20. So what we get here? 3 into 5. So mn is equal to 50. That should be about the fourth example of a practice set 1.4. नेक्स्ट प्रॅक्टिस सेट 1.5 4 मधलं 5th गणित त्या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल बघायचं आहे. त्या ठिकाणी काय दिलेलं बघ, एरिया ऑफ टू सिमिलर ट्रायंगल्स आर. दोन सिमिलर ट्रायंगलचा एरिया दिलेला आहे कितीला आहे? 225 स्क्वेअर सेंटीमीटर अँड 81 स्क्वेअर सेंटीमीटर. If a side of the smaller, that is if a side of a smaller triangle is 20 centimeter, then find corresponding sides of bigger triangle. तर त्या ठिकाणी बिगर ट्रायंगल ची त्या म्हणजे साइड करस्पॉन्डिंग साइड शोधायची आहे. म्हणजे दोन्ही ट्रायंगल आहेत जे सिमिलर आहेत, त्यांच्या दोघांचे एरिया दिलेले आहेत आणि त्यातल्या लहान त्रिकोणाची एक बाजू दिलेली आहे. तर त्याला करस्पॉन्डिंग मोठ्या त्रिकोणातली बाजू जी आहे तिची लांबी किती आहे ते त्या ठिकाणी शोधायचे. मग या ठिकाणी जसं आपण पहिलं गणित बघितलं त्याच पद्धतीने इथं आपण लेट करावं. लेट एरिया ऑफ अ ट्रायंगल, area of similar triangles are A1 and A2 and their corresponding sides are S1 and S2. That will be supposed to be the. मग या ठिकाणी काय दिलं? A1 माहिती आहे. According to this values A1 is equal to 225. That should be given centimeter square or square centimeter. A2 is equal to 81 centimeter square. S2 is equal to 12 centimeter. That should be given here. S2 means side smaller side of smaller triangle. या ठिकाणी आपण S2 घेतली. मग आता A1 upon A2 is equal to S1 square upon S2 square. हे का लिहिलं असं? कारण एरिया ट्रायंगल कशी दिली? सिमिलर. as triangles are similar, so we can say that A1 upon A2 is equal to S1 square upon S2 square, thereof of area of the similar triangle. So what we get here? We can put up the values of A1, A2 and S2. Then we get there 225. A1 ची value 225 upon 81 is equal to S1 square upon 12 square, taking square root of both sides. कारण हे सगळं स्क्वेअर व्हॅल्यू आहे. 225 15 चा स्क्वेअर आहे, 81 काय आहे? 9 चा स्क्वेअर आहे. Here these are the square values, so we can take the square root of both sides. So what we get here? 15 upon 9 is equal to S1 upon 12. By cross multiplication, what we get? S1 is equal to 15 upon 12 upon this will be 9. So 3 3s are 9, 3 5s are 15. So 5 into 4 we get here, and also divided by here 3 4s are 12. So we get here 5 into 4 is equal to 20. Then what we get the answer? The corresponding side of the bigger triangle is 20 centimeter. या ठिकाणी त्या बिगर ट्रायंगलची करस्पॉन्डिंग साइड किती आली? 20 सेंटीमीटर आली. दॅट इज द आन्सर ऑफ 5th क्वेश्चन. हे त्या ठिकाणी 5th क्वेश्चनचं आन्सर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हाट वी कॅन से दॅट इज द इक्वेशन, दॅट इज द एक्झाम्पल नंबर 6 इन द प्रॅक्टिस सेट 1.4. 1.4 मधलं त्या ठिकाणी 6वं एक्झाम्पल त्या ठिकाणी काय दिलेलं पहा. Triangle ABC and triangle DEF are equilateral. Triangle ABC आणि triangle DEF हे equilateral triangles आहेत. समभुज त्रिकोण आहेत. That area of triangle ABC as to area of triangle DEF, या दोन ट्रायंगलचा एरियाचा रेशो दिलेला आहे 1:2 and AB is equal to 4 आणि त्या ठिकाणी एक करस्पॉन्डिंग साइड दिलेली आहे AB is equal to 4. तर त्याची करस्पॉन्डिंग साइड DE त्या ठिकाणी फाइंड आउट करायची. आता या ठिकाणी आपल्याला माहित पाहिजे की हे दोन ट्रायंगल इथं सिमिलर दिलेत का ट्रायंगल नाही दिले. पण एक लक्षात ठेवायचं की या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे? एरिया दॅट ट्रायंगल ABC and DEF आर इक्विलॅटरल. इक्विलॅटरल ट्रायंगल आहेत. याचा अर्थ त्या ठिकाणी जर ते दोन इक्विलॅटरल ट्रायंगल असतील तर ते सिमिलर असणारच आहे. सो वी कॅन से दॅट सोल्युशन जर आपण लिहितो त्यावेळेस आपण म्हटलं या ठिकाणी as a triangle ABC and DEF are equilateral triangle, that should be given. हे दिलेलं आहे. Therefore we can say that equilateral triangles are always similar. Equilateral triangle हे नेहमी सिमिलर असतात, ते लक्षातच ठेवायचं. या ठिकाणी therefore we can say that triangle ABC similar to triangle DEF. हे जर सिमिलर झाले तर त्या ठिकाणी according to the theorem of area of similar triangle यूज केला तर आपण काय सांगता येतो? एरिया ऑफ ट्रायंगल
ABC upon area of triangle DEF is equal to AB square upon D square. आता जर या ठिकाणी व्हॅल्यूज ठेवल्या, या दोघांचा रेशो दिलेला आहे किती आहे 1/2, सो वी कॅन पुट हियर 1/2 इज इक्वल टू या ठिकाणी AB ची जी लेंथ आहे ते 4 दिली, 4 चा स्क्वेअर अपॉन D चा स्क्वेअर. मग या ठिकाणी काय केलं, टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड, दोन्ही ठिकाणी या ठिकाणी जर आपण स्क्वेअर रूट घेतलं तर काय मिळेल मग 1/√2, 2 चा स्क्वेअर रूट √2 इज इक्वल टू या स्क्वेअर ऑफ 4 चा स्क्वेअर रूट म्हणजे 4 आला, 4/D. तर क्रॉस मल्टिप्लाय एकमेकांना क्रॉस मल्टिप्लाय केलं तर b into 1 d is equal to 4 into √2 unit is nothing but that, but d is equal to 4 into √2 unit is the answer of this question number 6. या 6 क्वेश्चनचं हे आन्सर झालं. अशा प्रकारे एकूण 6वं गणित त्या ठिकाणी आपल्याला या 1.4 मधलं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. तर याच्यामध्ये एक गणित त्या ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे ते आपण घेणार आहे. तर त्यासाठी अगोदर हे सगळं फळ्यावरचं व्यवस्थित लिहून घ्या, मग आपण त्या ठिकाणी काय करू तर त्या ठिकाणी याच्या पुढचं गणित घेता येईल. या प्रॅक्टिस सेट 1.4 याच्यामधलं त्या ठिकाणी लास्ट एक्झाम्पल, 7th एक्झाम्पल, व्हॉट इज दॅट, इन द adjoining फिगर दिलेली आहे या ठिकाणी, सेगमेंट PQ पॅरलल टू सेगमेंट DE, PQ ही या DE ला काय आहे, पॅरलल आहे. एरिया ऑफ अ ट्रायंगल PQF हा जो ट्रायंगल आहे याचा एरिया दिला आहे 20 स्क्वेअर युनिट. PF इज इक्वल टू ट्वाइस ऑफ DP. या ठिकाणी PF ची लांबी किती आहे, ट्वाइस DP एवढी असेल. देन फाइंड द एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल DPQE. हा जो एरिया आहे, हा क्वाड्रिलॅटरल जो आहे, या क्वाड्रिलॅटरलचा एरिया फाइंड आउट करायचा आहे बाय कंप्लीटिंग फॉलोइंग ऍक्टिव्हिटी. ही एक ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी तुमच्या पुस्तकात दिलेली आहे. 3 मार्काचा प्रश्न, महत्त्वाचा, परीक्षेला सातत्याने विचारला जातो. आता यामध्ये जो डायग्राम दिलेला आहे त्या डायग्राम मध्ये या ठिकाणी सांगितल्या पद्धतीनं DE पॅरलल टू दिस पर्टिक्युलर PQ आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आणखी काय सांगितलेलं आहे तर त्या या PQF चे एरिया त्या ठिकाणी दिलेला आहे. PF ची लांबी ही ट्वाइस ऑफ DP दिलेली आहे. यावरून त्या ठिकाणी आपण याचं सोल्युशन लिहितोय. त्या ठिकाणी सोल्युशन मध्ये पहिल्यांदा काय सांगितलंय, ट्रायंगल एरिया ऑफ ट्रायंगल PQF इज इक्वल टू 20 स्क्वेअर युनिट दॅट शुड बी गिवन. दिलेलं आहे ते तसं लिहिलं. PF इज इक्वल टू ट्वाइस ऑफ DP. PF काय घेतला, ट्वाइस ऑफ DP घेतला. आता या ठिकाणी वी कॅन लेट अस अज्युम, आपण जर समजलं DP बरोबर x, DP इज इक्वल टू x युनिट असं मानलं आपण, तर या ठिकाणी PF बरोबर 2 into DP means 2 into x. So what we get here, PF is equal to 2x. So we can write here. Now DF is equal to DP plus PF. There is the one of the fill in the blank. DF म्हणजे काय, हा टोटल आहे ना, म्हणजे टोटल लेंथ किती आहे DP plus PF. म्हणजे या ठिकाणी काय दिलं, DF is equal to DP दिलेलं आहे, राहिली कोणती बाजू, PF. या ठिकाणी या ठिकाणी झाले तिथं आपण काय दिलं, PF असं दिलं. आता या ठिकाणी DF म्हणजे काय आलं, DP प्लस TF म्हणजेच काय आला, DP काय, DP म्हणजे x आहे, x लिहिला, आणि PF किती आहे 2x, म्हणजे DF ची लेंथ किती झाली 3x. DF ची लेंथ किती आली 3x एवढी आहे. नाउ वी कॅन से दॅट इन अ ट्रायंगल FDE हा टोटल ट्रायंगल विचारात घेतला, आणि इन अ ट्रायंगल FPQ हा छोटा ट्रायंगल आणि हा पूर्ण ट्रायंगल, असे दोन ट्रायंगल विचारले. यामध्ये विचार केला आपण तर अँगल FDE हा इथला अँगल या ठिकाणचा FDE, आणि FPQ हा इथला अँगल, हे जर विचारात घेतले तर कसले आहेत, करस्पॉन्डिंग अँगल आहे. करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी FDE याचा करस्पॉन्डिंग अँगल कोणता आहे, FPQ. म्हणजे इथं एकाने जागा ठेवलेली आहे, तिचा अँगल FPQ करस्पॉन्डिंग अँगल थेरम नुसार त्या ठिकाणी लिहू शकतो. तसंच या ठिकाणी दुसरा दिला FED, याचा करस्पॉन्डिंग अँगल कुठे आहे रे, इथे आहे.
कोणता आहे तो एफ क्यू पी. एफ क्यू पी इथल्या ठिकाणी जागा तिथं आपण ते लिहून टाकू. करस्पॉन्डिंग अँगल थेरम. ते काय बाकी तुम्हाला रिझन आहे ते रिझन दिलेलं आहे, फक्त इथल्या जागा त्या ठिकाणी भरायच्या. त्यानंतर विचार केला इन अ ट्रायंगल एफ डीई. एफ डीई हा टोटल ट्रायंगल आणि त्या ठिकाणी सिमिलर टू द ट्रायंगल एफ क्यू. एफ पी क्यू. एफ पी क्यू हा ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे. इन म्हणण्यापेक्षा यावरून आपल्याला सांगता येतं, कारण या ठिकाणी दोन अँगल करस्पॉन्डिंग दोन अँगल कसे आहे, कॉन्ग्रंट आले किंवा इक्वल आले म्हणजेच कॉन्ग्रंट आले म्हणजे या ठिकाणी हा टोटल मोठा त्रिकोण आणि हा छोटा त्रिकोण हे दोन्ही कसे आले, अँगल टेस्ट नुसार सिमिलर आले. सो वी कॅन राईट ट्रायंगल एफ डी ई सिमिलर टू अ ट्रायंगल एफ पी क्यू. हे दोन ट्रायंगल काय झाले, सिमिलर झाले. आता जर दोन ट्रायंगल सिमिलर झाले तर अकॉर्डिंग टू द दॅट इज द थेरम. ते थेरम तुम्हाला माहिती आहे कोणतं, that is the ratio of the areas of similar triangle is equal to their squares of the corresponding sides. Ratio of corresponding sides. तर एरिया त्या ठिकाणी आपल्याला किंवा ते थेरम आपल्याला माहित आहे, त्यानुसार आपण या ठिकाणी काय लिहिलं तर एरिया ऑफ ट्रायंगल एफ डी ई डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल एफ पी क्यू इज इक्वल टू डी एफ स्क्वेअर अपॉन पी एफ स्क्वेअर इज इक्वल टू. आता डी एफ म्हणजे काय, 3x म्हणजे 3x चा स्क्वेअर अपॉन दॅट पी एफ मीन्स 2x स्क्वेअर which is equal to x square gets cancelled. 3 चा स्क्वेअर 9 and 2 चा स्क्वेअर 4. so 9/4 is that particular ratio. हा रेशो मिळाला. मग आता या ठिकाणी हा जो एरिया ऑफ ट्रायंगल एफ पी क्यू हा जो इथं आहे डिवायडेड आहे, त्या साईडला पाठवला, मल्टिप्लाय झाला. इकडे काय झालं, एरिया ऑफ ट्रायंगल एफ डीई इज इक्वल टू 9/4 into area of triangle FPQ. Therefore 9/4 into what is this area, हा एरिया किती दिलाय इथं 20 दिलेला आहे, मग इथं दिला 20. लक्षात आलं. आता जर याला डिवाइड केलं 4 1 जार 4 4 5 जार 20 म्हणजे इथं 9 into 5 म्हणजे इथं आलं किती आन्सर 45. so we can put the value 45. square unit is the value of this area. या एरियाची त्या ठिकाणी तर या ट्रायंगलचा हा एरिया मिळाला कोणता, त्या ठिकाणी एफ डी ई हा टोटल ट्रायंगलचा एरिया 45 आहे. या छोट्या ट्रायंगलचा एरिया किती दिलाय, त्या ठिकाणी 20 दिला. मग आता जर या मोठ्या ट्रायंगलच्या एरियातून हा छोटा ट्रायंगलचा एरिया जर वजा केला तर एवढा भाग शिल्लक राहतो. आणि मग हा जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो त्या ठिकाणी आपल्याला क्वाड्रिलॅटरल मिळतो. म्हणून त्या ठिकाणी therefore एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल DPQE इज इक्वल टू याचा एरिया बरोबर त्या टोटल ट्रायंगल म्हणजे ट्रायंगल FDE चा एरिया मायनस ट्रायंगल FPQ चा एरिया म्हणजे 45 - 20 which is equal to 25 युनिट. अशा प्रकारे या ठिकाणी हे त्या ठिकाणी 7वं एक्झाम्पलचे आपल्याला आन्सर मिळालं किती 25 युनिट. अशा प्रकारची ऍक्टिव्हिटी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे 7व्या एक्झाम्पल मध्ये. यामध्ये तर हे त्या ठिकाणी इथं हा जो 1.4 आहे 1.4 प्रॅक्टिस सेट जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे प्रकरण सिमिलरिटी हे देखील इथं आपल्याला संपलेलं आहे असं सांगता येतं. आता यावर आधारित काही पुढे प्रॉब्लेम सेट आहे, तो प्रॉब्लेम सेट आपण पुढच्या तासाला विचारत घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.